कार बंधू आणि भगिनींनो, जैतापूरचा प्रकल्प पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. जैतापूर येथील जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांना जोडणारी जी खाडी आहे त्या खाडीच्या दरम्यान हा प्रकल्प होण्याच्या मार्गावर आहे. तसेच इथे दोन प्रकल्प होणार आहेत. ह्या प्रकल्पामध्ये पेट्रोकेमिकलचे हे प्रकल्प आहेत, याच्यातून पेट्रोलसुद्धा काढण्यात येणार आहे. तर हा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प जवळजवळ कोट्यावधी रुपयांचा प्रकल्प आहे आणि अशा प्रकारचा हा प्रकल्प झाल्यानंतर एक शासनाला भरीव आर्थिक स्वरूपात एक व्यवसाय मिळू शकतो आणि त्याच्यातून जे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने निर्माण होईल आणि रोजगार पण निर्माण होईल असा शासनाचा विचार आहे. तरी ह्याच्या दरम्यान जे शेतकऱ्यांच्या फळबाग आहेत इथे प्रामुख्याने आंबा पीक घेतलं जातं आणि ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून जे कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार आहे त्याच्यातून ऑक्सिडीकरण होऊन जे आंब्याचे मोहर आहेत ते गळून पडणार आहेत आणि त्यामुळं आंबा जे उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे. अशावेळी तेथील जे शेतकरी आहेत त्यांनी आंदोलन अतिशय उग्र स्वरूपात केलेलं आहे. तसेच इथली जी जमीन आहे ती जमीन मोठ्या प्रमाणात भूसंपादन करून घेण्यात येणार आहे आणि त्याचा भूसंपादनाचा जो केल्यानंतर ते कवडी मोलाने घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. परंतु त्याच्यामध्ये काही अटी वगैरे घालण्यात आलेल्या आहेत आणि त्या अटी पूर्ण करून शेतकऱ्याला पैसे अमाऊंट स्वरूपात दिले जाईल किंवा शेतकऱ्याला पुनर्वसनसुद्धा केले जाईल अशा शासनाची काही योजना आहेत तिथे. तर हा हे दोन प्रकल्प तिथं होण्याच्या मार्गावर आहेत. त्यासाठी शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची नोटीस न देता हे प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचं कोर्टामध्ये चॅलेंज करता यावं असं कोणत्याही पद्धतीचं हे ठेवलेलं नाही, मोकळीक ठेवलेलं नाही. तसेच त्यामुळे या प्रकल्पासाठी आव्हान देता येईल असंसुद्धा मोकळी ठेवलेलं नाही. त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येणार आहे आणि आपल्या जमिनी गमावून बसणार आहे. याच्यामुळे इथलं तर शेतकऱ्यांचा तोटा होणारच आहे. त्याचबरोबर कोयनेमधून या ठिकाणी पाणी आणलं जाणार आहे, त्यामुळे कोयनेलाच्या पाण्यावर जे शेतकरी अवलंबून आहे राहणार आहेत त्यांचेसुद्धा पाणी कमी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथील जे शेतकरी आहेत तेसुद्धा नाराज होणार आहे. ह्या दृष्टीनं हा प्रकल्प जो आहे तो शेतकऱ्यांसाठी इथल्या स्थानिक शेतकऱ्यांसाठी मारक आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी उपाययोजना करून अनेक धरणं बांधून जर अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा पूर्ण बंदोबस्त करून किंवा शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल तर हा जैतापूर प्रकल्प आहे तो पूर्ण रीतीने होऊ शकतो. धन्यवाद.